म्हणून हा धर्म नष्ट झाला, हा धर्म मागसला. म्हणून बाबाला मोडकं तोडपत्त्या अंधर सुलामध्ये बसावं लागलं. अशी कोणती माझी शुद्ध तपश्चर्या झाली? काहीतरी झालं. तेवढ्याच तपामध्ये नेहमी डोंगरावर लक्ष. अरे तिथे देऊळ कसं आहे? कोट आहे का देवळाला? तिथे वाघ येतात का? हे आपलं बसायचं. ती एक माणूस आला पिपळा खाली बसलाय म्हणून वा तो किशोरजी कडे भाऊ रे बाबा, मला ही चंद्र नाडी माझी जागृत आहे, यामुळे मी स्थिर झालो, मला काही कळत नाही. महाराज तुम्हाला सगळ्या सिद्ध्या अवगत होतील नाही आणि तुम्ही डोंगरावर जाल. सोडावं लागली तपश्चर्या. जे करायचं ते मनुष्य आपापच होतंय. त्या मोटरीतून एका कारभारीने मला त्या नांदगावातून गाडीत बसून एका जाते गावच्या माणसापाशी 8 आणे दिले. बाबा दूध पिता एवढं उतरल्यावर दूध पालं पुढे ते आणि त्यांचं नशीब झाले. मोटर स्टँड वरून खाली उतरलेत बाबा, सांगू नाही, पण हे तुमच्या शरीराला हे दुसरं सुटावं देव धरावा या हेतून सांगतात. बाबांनी काही केलं नाही. देवानी त्यांच्या कर्मा क्रिया करताना धर्म पुढे या करताना इतके आनंद दिलाय. तर कुठे कलियोगामध्ये हा आनंद? इथून हिमालय चारी कोणी कापरे धुडून या ना तुम्ही. जाऊन देवळात गेले, कुठे काय पडतं? त्या 2 आणे त्याला म्हटलं, त्या बाबा पैसे 8 आणे, मला दूध नसले चालत रे पोरा, माझी पेटी एवढी देवळात घेऊन जा. या जगाला पुसा काय म्हणत होता? आली लंगडी कशाला येईल आणि हा काय करीन देवळावर जाऊन? पण तो चांगला होता बिचारा. ऊस तापस केली, बाबापाशी चर्चा केली. नंतर त्यांच्या सर्व समाजामध्ये म्हणतो, अरे बाबाला वर जायचं तर मग असं करा ना, तू बैल दे, तो टांगा दे. सगळं झालं मजूर. गुरुवार 4 वाजले. साक्षात आरोळी ठोकली, चला येतो म्हणलं. मग आणखी चळवळ झाली जगाची. धडपड करून टांग्याची योजना केली. एक माणूस जनार्दन कोणी होता, कोणता तरी एक, आणखीन एक तो परदेशी बसवून सांगते म्हणे, अरे या बाबाला 4 माणसं लागतील आणि आज तिथे काय करेल म्हणे, त्याला उचलून न्यावं लागेल. तो म्हणतो मग तू जाय ना. तो काय म्हणतो, मग तू मरतो का? अरे म्हणलं भाऊ मरू नको, मी कुणीकडे जातो म्हणलं. नाही त्या जगांना आणि केली पाची खटपट केली. स्वतः टांग्यावर बसला, टांग नेऊन सोडय. त्या टायमाला तिथे वाघ डरकळत होते त्या पायथ्याला. जगाचा हात धरला, ज्या अंगात सुरून आले इकडे टांग सोडून चारा घालीत नाही ते जगांना मालावर नेऊन पोहोचवलं. कुणीकडे चाललो का काय झालो का पडलो का उचलून नेलं काय, कुठे काय कळलं. सांगायचं हे असं प्रत्यक्ष अनुभव ज्योतिर्लिंग चमत्कारिक ज्योतिर्लिंगा समान पिनाकेश्वर आहे.